Hello friends, welcome to all in English class. Today we are going to learn our 11th standard 1.5 Mrs. Addis, the remaining part of Mrs. Addis on page number 47. See friends, he had fallen into a kind of helpless doze when he was roused by the sound of footsteps on the road. या ठिकाणी आता हा पीटर जो आहे, पीटर मिसेस अडिस यांच्या घरामध्ये लपून बसलेला आहे. त्याला झोप आलेली आहे, त्याला झोप लागते इतक्यात रस्त्यावरून जाणाऱ्या पावलांचा आवाज त्याला येतो आणि त्याला जाग येते. सी नेक्स्ट पॅरेग्राफ. फॉर अ मोमेंट हिज पुअर हिट नियरली चॉक्ड हिम विथ इट्स बीटिंग. दे वेअर द कीपर्स. They had guessed where he was with Mrs. Addis, his old friend's mother. He had been a fool to come to the cottage. Nearly losing his self-control, he shrunk into the corner, shivering, half sobbing. But the footsteps went by. The next minute, Mrs. Addis stuck her head into the shade. पीटर क्राउच जो आहे तो घाबरतो. त्याला वाटतं की मिसेस अडिस यांच्या घरामध्ये लपून बसणं म्हणजे मूर्खपणा केलेला आहे. त्याचे हात कापू लागतात. त्याला काय करावं हे कळत नाही. त्याला वाटतं दुसरीकडेच आपण थांबलो असतो तर बरं झालं असतं. आणि ते लोकसुद्धा राखणदार होते. ते राखणदार काही मिसेस अडिसकडं आलेले नाहीत. ते पुढं निघून जातात आणि मग मिसेस ॲडिसनीही त्या राखणदारांना पुढं जाताना पाहिलं आणि त्या पुन्हा या जिथं पीटर क्राउचला ठेवलेलं होतं त्या झोपडीच्या दाराशी येतात. आणि त्या काय म्हणतात हे नेक्स्ट पॅरेग्राफमध्ये दिलेलं आहे. सी दॅट वॉज द कीपर्स, शी सेड शॉर्टली. आय सॉ देम गो बाय. दे हॅड लॅटर्न्स म्हणजेच कंदील. मे बी इट वूड बी बेटर इफ you slipped out now and went towards the cancery. You had missed them that way and get over to the Kent. There is a London train that comes from the Tunbridge Wells at 10 tonight. मग त्याला सल्ला देतात मिसेस अडिस. त्या म्हणतात आता राखणदार इथून गेलेले आहेत पण पुन्हा राखणदार इथं येऊ शकतात, त्यामुळे तू इथून गेलेलं बरं. त्या म्हणतात कॅन्सरिनच्या दिशेनं, कॅन्सरिन हे शहराचं नाव आहे, कॅन्सरिनच्या दिशेनं तू निघून जा. आणि तिथं गेल्यानंतर तिथून एक ट्रेन आहे लंडनला जाणारी. रात्री 10 वाजता ती ट्रेन आहे. ती ट्रेन पकड आणि तू इथून निघून जा असा सल्ला जो आहे तो मिसेस ॲडिस यांनी या पीटरला दिलेला आहे. सी नेक्स्ट. दॅट हॅड बी अ फाईन थिंग फॉर मी मॅम, बट आय हॅवंट द प्राईस ऑफ तिकीट ऑन मी. शी वेंट टू वन ऑफ द किचन ड्रॉवर्स. हिअर इज अ 7 शिलिंग. शिलिंग हे चलनातलं एक नाणं. It will be your fare. Fare म्हणजेच भाडं. To London at a bit over. For a moment he did not speak. Then he said, I don't know how to thank you, ma'am. Oh, you needn't thank me. I am doing it for Tom. मग या ठिकाणी तो रात्रीची 10ची ट्रेन आहे म्हटल्यानंतर मिसेस ॲडिसना म्हणतो की माझ्याजवळ पैसे नाहीत. त्या किचनमध्ये जातात, ड्रॉवरमधून 7 शिलिंग घेऊन येतात आणि हे भाड्याचे पैसे झाले आणि आता तू इथून निघून जा. मग आभार कसे मानावेत हे कळत नाही म्हटल्यानंतर त्या म्हणतात मी फक्त माझ्या मुलासाठी टॉमसाठी केलेलं आहे कारण तू टॉमचा मित्र आहेस. सी नेक्स्ट. आय होप यू वोंट गेट इन टू ट्रबल बिकॉज ऑफ धिस. There isn't much fear. No one's ever likely to know you have been in this cottage. That's why I had sooner you went before Tom came back. For maybe he had bring a friend with him and that had made trouble. पीटर म्हणतो मिसेस ॲडिसना माझ्यामुळे तुम्ही कुठल्याही संकटात येऊ नये त्यामुळे मी इथून निघून जातो. मग या ठिकाणी मिसेस ॲडिससुद्धा त्याच्याशी थोडं तुटकपणेच बोलतात. त्या म्हणतात की आता टॉम घरी येईल आणि त्याच्याबरोबर त्याचा एखादा मित्र असेल तर अवघड
झाल्यासारखं होईल त्यालाही, त्यामुळे तू आता निघून गेलेलं बरं, असं या ठिकाणी मिसेस ॲडिसनी या पीटरला सांगितलेलं आहे. सी नेक्स्ट, शी ओपन्ड द डोअर फॉर हिम बट ऑन द थ्रेशोल्ड दे बोथ स्टूड स्टिल, for again footsteps could be heard approaching, this time from the far south. Maybe it's Tom, said Mrs. Addis. There is more than one man there and I can hear voices. You had better go back, she said shortly. Wait till they have passed away. मिसेस अडिस आणि पीटर बाहेर येतात. इतक्यात पुन्हा पावलांचा आवाज येतो साऊथकडून. मग पुन्हा या मिसेस ॲडिस म्हणतात, बहुतेक टॉम आलेला असावा, तू पुन्हा त्या कॉटेजमध्ये मागच्या झोपेत जाऊन थांब, असं सांगितलेलं आहे. सी विथ ॲन अनविलिंग शंग, म्हणजेच नापसंती दर्शवतो तो पीटर. ही वेंट बॅक इन टू द लिटल डस्टी शेड विच ही हॅड कम टू हेट अँड शी लॉक्ड द डोअर अपॉन हिम. आणि पुन्हा तो जातो नापसंती दर्शवित आणि त्या शेडमध्ये थांबतो, त्या झोपडीत थांबतो आणि त्यांनी पुन्हा दार बंद करून दाराला कुलूप घातलेलं आहे. सी नेक्स्ट ऑन पेज नंबर 48. द फुटस्टेप्स ड्रीव नियरर. दे केम स्लोली अँड हेवीली दिस टाईम. फॉर अ मोमेंट ही थॉट दे वूड पास ऑल्सो, but their momentary dulling was only the crossing on the strip of grass outside the door. The next minute there was a knock. It was not Tom then. Trembling with anxiety and curiosity, Peter Crouch put his eye on to one of the numerous cracks in the doors and looked through into the kitchen. He saw Mrs. Addis go to the cottage door, but before she could open it, the man came in quickly and shut it behind him. पीटर क्राउच त्या झोपडीत पुन्हा गेलेला आहे. त्याला थोडीशी भीती वाटत होती, अस्वस्थता जाणवत होती आणि क्युरिओसिटीही होती कोण आलेलं असावं हे जाणून घेण्याची. ज्यावेळेला दार बंद केलं, तो दाराच्या फटीतून पाहत होता की कोण आलेला आहे, कारण या झोपडीच्या बाहेर, मिसेस ॲडिस यांच्या झोपडीच्या बाहेर एक गवताचा हिरवा पट्टा आहे आणि तो गवताचा पट्टा ओलांडून येताना माणसं दिसली. एक माणूस त्यातल्या लगबगीनं आत आला आणि त्यानं दार बंद करून घेतलेलं आहे. सी नेक्स्ट पॅरेग्राफ. क्राउच रेकग्नाइज्ड विडलर. विडलर हे कॅरेक्टर आहे जे रखवालदार चौघजण मागं लागलेले होते या पीटर क्राउचच्या, त्यातल्या एका रखवालदाराचं नाव आहे विडलर. विडलर वन ऑफ द कीपर्स ऑफ द स्कॉटिनी कॅस्टल, and he felt his hands and feet grow leaden cold. They knew where he was then. They had followed him. They had guessed that he had taken refuge with Mrs. Addis. It was all up. He was not really hidden. There was no place for him to hide. Directly they opened the inner door, they would see him. Why couldn't he think of things better? Why wasn't he clearer at looking after himself like other men? His legs suddenly refused to support him and he sat down on the pile of the sacks. The man in the kitchen seemed to have some difficulty in saying what he wanted to Mrs. Addis. He stood before her silently, twisting his cap. Well, what is it? She asked. I want to speak to you, ma'am. Peter Crouch listened, straining his ears, and his thudding heart nearly drowned the voices in the next room. Oh no, he was sure she would not give him away if only for Tom's sake. She was a good sort, Mrs. Addis. Well, she said sharply, as the man remained tongue-tied. I have brought you bad news, ma'am. He expressed a change. Her expression changed. What? It isn't Tom, is it? He has outside, said the keeper. What do you mean? Said Mrs. Addis, and she moved the door. Don't, ma'am, not till I have told you. Told me what? Oh, be quick, man. For mercy's sake,
and she tried to push past him to the door. आता हा रखवालदार विडलर आलेला आहे. विडलर बॅड न्यूज घेऊन आलेला आहे की टॉमचा मृत्यू झालेला आहे. कसं सांगू हे त्याला कळत नाही. आणि पीटरला वाटत असतं की त्याला वाटत असतं की पीटर क्राउचला शोधण्यासाठीच हा इथं विडलर आलेला आहे, कारण पीटर क्राउच हा टॉमचा मित्र आहे. आणि ती मिसेस ॲडिस म्हणत असते, विडलर काय सांगणार आहे, तर वाईट बातमी घेऊन आले असे विडलर सांगत असतो. आणि ती पटकन सांग, तो काही बोलत नाही आहे आणि त्याला फक्त वाईट बातमी एवढंच म्हणतो. मग तिला काही धीर धरवत नाही मिसेस ॲडिसना. त्या कृपा करून लवकर बोल म्हणतात आणि त्याला बाजूला करून दारापाशी येऊन थांबतात. सी ऑन पेज नंबर 49. सी देअर has been a row, he said, down by cinder wood. There was a chap there snaring rabbits, and Tom was walking with a boomman's and me, an old Crouch. We heard a noise, and there it was too dark to see who it was, and directly he saw us made off. But we had scared him, and he let fly with his gun. Tom, said Mrs. Addis. The keeper had forgotten his guard, and before he could prevent her, she had flung open the door. The man outside had evidently been waiting for the signal, and they came in carrying something, which they put down in the middle of the kitchen floor. Is he dead? Asked Mrs. Addis. Without tears, the man nodded. They could not find a dry voice like hers. In the shed, Peter Crouch had ceased to sweat and tremble. Strength had come with despair, for he knew he must despair now. Besides, he no longer wanted to escape from this thing that he had done. Oh, Tom, and I was thinking it was one of the keepers. Oh, Tom, and it was you that got it from me. I don't want to live. And yet life was sweet, for there was a woman at the Tis-Hurst. हे शहराचं नाव आहे. A woman as faithful to him as Tom, who would go with him to the world's end even now. But he must not think of her. He had no right. He must pay with his life for what he had done. Mrs. Addis was sitting in the old basket armchair by the fire. One of the men had helped her into it. We will go around to a lawn lunch cottage and ask Mrs. Gain to come down to you. हे एक कॅरेक्टर आहे मिसेस गेन. आता या ठिकाणी तो विडलर हा एक रखवालदार आलेला आहे. त्यांनी सगळं सांगितलेलं आहे आणि स्वयंपाकघरामध्ये त्या टॉमचं प्रेत आत आणून ठेवतात. पीटरला काय करावं तेच कळत नाही, कारण अंधारामध्ये स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्यानं गोळी चालवली, पण त्याने स्वतःच्या मित्रावरच गोळी चालवलेली आहे. त्याच्या हातून खूप मोठी चूक घडलेली आहे हे त्याला लक्षात येतं आणि त्याला कळत नाही की आता आपण काय करावं. आणि ज्या वेळेला या मिसेस ॲडिसने प्रेत पाहिलं त्यावेळेला त्या रखवालदारांना विचारतात की तो मेलेला आहे का. म्हणजे इतक्या त्या स्ट्रॉंग असतात, त्या डगमगलेल्या नाहीत, कारण त्या टिस-हर्स्ट या ठिकाणी राहणाऱ्या आणि जीवनाशी संघर्ष करणाऱ्या अशा या स्त्रिया आहेत या ठिकाणच्या टिस-हर्स्टमधल्या. मग त्या आराम खुर्चीत बसल्या आणि मग ती रखवालदार जे आहे ते रखवालदार त्यांना आधार देत असतात आणि त्या म्हणतात आयर्लँड हे एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी मिसेस गेन नावाची स्त्री आहे, तुम्हाला धीर देण्यासाठी त्या व्यक्तीला बोलवून आणतो असं ते रखवालदार बोलत असतात. सी नेक्स्ट. दिस इज अ टेरिबल थिंग टू हॅव कम टू यू, अँड ॲज फॉर अ मॅन who did
It we have a middling good guess who he is, and he shall hang. We didn't see his face, but we have got his gun. He threw it into a bush when he bolted, and I swear that gun belongs to Peter Crouch, who has been up to no good since the day he was snagged for stealing corn. आणि या ठिकाणी ते रखवालदार जे आहेत, राखणदार जे आहेत, ते राखणदार यांना धीर देऊ लागलेले आहेत. त्या म्हणतात तुमच्या बाबतीत खूपच भयंकर गोष्ट घडलेली आहे, आणि या ठिकाणी या व्यक्तीला ज्या व्यक्तीनं हे केलेलं आहे त्या व्यक्तीला आम्ही शोधू आणि त्या व्यक्तीला आम्ही फासावर देऊ. कारण रात्रीमध्ये तो चेहरा दिसला नाही आहे, पण आम्हाला त्याची बंदूक सापडलेली आणि नक्कीच ही पीटर क्राउचचीच बंदूक आहे. कारण त्यानं कॉर्नची चोरी केलेली आहे, कणसांची चोरी केलेली आहे. त्यामुळे त्याला काढून टाकण्यात आलेलं कामावरून, आणि तेव्हापासून असे घाणेरडे कृत्य जे आहेत तो करू लागलेला आहे. त्यामुळं आम्ही त्याला नक्कीच पकडू असं इथं आश्वासन जे आहेत हे राखणदार विडलर आणि त्याचे साथीदार या मिसेस ॲडिसना देतात. सी नेक्स्ट ऑन पेज नंबर 50. But he couldn't have known it was Tom when he did it. He and Tom always being better friends than he deserved. मग या ठिकाणी पीटर क्राउचला माहिती नव्हतं तो टॉम आहे. टॉम हा चांगला मित्र म्हणूनच पीटर क्राउच बरोबर वागलेला होता, पण पीटरलाही काही त्या टॉमचा जीव घ्यायचा नव्हता. अंधारामध्ये त्याला समजलेलंच नाही. पीटर क्राउच was standing upright now, looking through the crack of the door. He saw Mrs. Addis struggle to her feet and stand by the table, looking down on the dead man's face. He saw her put her hand into her apron pocket, where she had thrust the key of the shed. पीटर क्राउच दाराच्या फटीतून बघत असतो. मिसेस ॲडिस ज्या आहेत त्या टेबलाजवळ उभं राहतात आणि त्यांच्या ॲप्रनच्या खिशामध्ये हात घालतात, ज्यामध्ये पीटर क्राउचला ठेवलेल्या त्या खोलीच्या कुलपाची किल्ली असते. द वुमन्स हॅव गॉन आफ्टर क्राउच, सेड द विडलर नर्वसली, ब्रेकिंग द सायलन्स. आणि त्या शांततेमध्येच विडलर जो आहे तो म्हणतो वुमन्स जो आहे तो पीटर क्राउचला शोधण्यासाठी गेलेला आहे. They had thought he had broken through the wood island way. आणि त्यांना असा अंदाज होता जंगलाच्या आयलँडच्या दिशेनं तो गेलेला आहे. आयलँड हे ठिकाण आहे. There has no chance of his having been by here. You haven't seen him tonight, ma'am. आणि तो इकडं तर काही येणार नाही. पण मिसेस ॲडिसना विडलर विचारतो या ठिकाणी पीटर आलेला होता का? There was a pause. त्या थोड्याशा थांबतात. No, said Mrs. Addis. I haven't seen him. Not since Tuesday. आणि त्या म्हणतात नाही मी त्याला पाहिलेलंच नाही. ट्यूसडेपासून मंगळवारपासून तो इकडं आलेला नाही. She took her hand out of her apron's pocket. आणि ॲप्रनच्या खिशातून हात ती बाहेर काढते. Well, we will be getting around and fetch Mrs. Gain. Reckon you had be glad to have here. आणि या ठिकाणी विडलर सांगतो आम्ही सगळेच जातो आणि मिसेस गेनना घेऊन येतो, त्यामुळे तुम्हाला थोडासा धीर येईल. मिसेस ॲडिस नोडेड. विल यू कॅरी हिम इन देअर फर्स्ट? अँड शी पॉइंटेड टू द बेडरूम डोअर. ओके ठीक आहे म्हणते ती, आणि ती डेड बॉडी जी असते टॉमची ती बेडरूमजवळ ठेवा, बेडरूममध्ये ठेवा असं त्या बेडरूमच्या खोलीकडं हात करून सांगते. द मेन पिक्ड अप द स्ट्रेचर अँड कॅरीड इट इन टू द नेक्स्ट रूम. देन सायलेंटली ईच रंग द मदर बाय द हँड अँड वेंट अवे. आणि सगळेजण त्या ठिकाणी इमोशनली हातात घेतात आणि त्या ठिकाणी धीर देऊन निघून जातात. She waited until they had shut the door, then she came towards the shed. Crouch once more fell a shivering. He couldn't bear it. No, he had rather be hanged than face Mrs. Addis. He heard the key turn in the lock and he nearly screamed. आणि मग इथं
मिसेस ॲडिस ज्या आहेत ते राखणदार गेल्यानंतर पीटर क्राउचच्या त्या झोपडीच्या खोलीपाशी येते आणि कुलूप काढते. पीटर क्राउच म्हणतो इथं येण्यापेक्षा फासावर दिलं असतं तरी चांगलं झालं असतं. ती कुलूप काढते. बट शी डिड नॉट कम इन. शी मेरीली अनलॉक्ड द डोअर, then crossed the kitchen with a heavy dragging footsteps and shut herself in the room where Tom was. पण ती खोलीत येत नाहीये. ती दार उघडते आणि स्वतः जड पावलांनी ती टॉमच्या डेड बॉडी जवळ जाऊन बसते. Peter Crouch knew what he must do, the only thing she wanted him to do, the only thing he could possibly do. He opened the door and silently went out. तिला द्यायचं असतं तर राखणदारांजवळ ती थोड्या वेळापूर्वी दिली असती. ती तसं करत नाही. पीटरच्या लक्षात येतं की इथं मिसेस ॲडिसनी दार उघडलेलं आहे, म्हणजे इथून निमूटपणे निघून जायला सांगितलेलं आहे हे तो ओळखतो आणि तिथून तो बाहेर पडतो. म्हणजे मिसेस ॲडिस इतक्या खंबीर दाखवलेल्या आहेत, स्वतःच्या डोळ्यासमोर प्रेत असतानासुद्धा त्या पीटरला माफ करतात. Here our topic is completed. Here we will stop. Thank you.